हाय गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज संडे आहे सो आम्ही खूप लेट करून उठलं, म्हणजे 9 o'clockला उठलं आज. सो इथं मी चादर वगैरे फोल्ड करून घ्यायले. आमचं फ्रेश होऊन पण आले, मी शिवमला पण आंघोळ घातले आणि माझे मिस्टर आता मार्केटला गेलेत. सो मी इथं सगळं काम वगैरे करून घ्यायले लवकर. मग त्यांनी काहीतरी नॉनव्हेज वगैरे आणलं तर मला लवकर करू शकतो म्हणून मी सगळं काम लवकर लवकर करून घ्यायले. माझं बेड वगैरे क्लीन केलं मी, कचरा पण मारून घेतले. फायनली आम्हाला क्रॅब मिळले मार्केटमध्ये. आज 2 कडे गेलेले त्यांनी, तिथं एक बाजूला 3 मिळले क्रॅब म्हणे. मग नंतर दुसऱ्याकडे पाहतो म्हटले, सो तिथून पण आणलेत. पहा, हे माझे आता मिस्टर क्लीन करतात, ते क्लीन करताना दाखवते तुम्हाला. आणि इथं शिवमला पण भरवालेत त्यांनी. नुसता तो माझे व्हिडिओज पाहतो, नुसतं मम्माचे व्हिडिओ लावून द्या म्हणतो. तो पाहतो नुसतं माझे व्हिडिओज. आता जस्ट आले त्यांनी क्रॅब घेऊन, आणि त्यांनी मार्केटला गेलेले तेव्हा भाजी वगैरे आणलेत सगळे. तू पकडू नको राजा. हा, भेंडी दाखवायला का? हा, ओके. पकडायचं नाही सगळं. हा, इथं मागच्या वेळी तुम्हाला चिल्लीचं बी वगैरे घातलेलं दाखवलं होतं, बट सगळं पिजन वगैरे येऊन खाऊन गेले. शिवम पण 2 काढला त्याच्यामध्ये. ही शिवम तोंड बघा, तोंड बघा. चला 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 मम्मू खावा, चला. मॅगी खायला तो आज संडे आहे, सो मॅगी केलाय मी. फार दिवस झाला मॅगी पण केलं नाही, त्याला मॅगी पाहिजे होतं. हे पहा, माझा व्हिडिओ पाहायला तो. शिवम, तुम्ही आता क्रॅब धुता ना? मग लवकर लवकर खायचं. मॅगी धुता ना क्रॅब? मोबाईल बंद करा बाबांचा, बंद करा. झालं ना? बंद करा. हा, हे आता क्लिनिंग स्टार्ट झालंय. क्लिनिंग करायला आता. हे घ्या प्लास्टिक, तिकडच्या बाजूला ठेवा ना. शिव, मी लवकर क्रॅब बघे. चला लवकर, चला लवकर, क्रॅब बघूया. चला ना. गुड बॉय. तिथं नाही, इथं बसून बघायचं. बघायचं बाबा कसं क्लीन करायला ना. शीन आहे फिरायला जाते. बघा तर बाबा कसं क्लीन करायला. बसा खाली, बसा. ते बघ क्रॅब बघा. बाबा इथंच आहेत, बुरून जात नाही तर नाही. ह्या टाइम खूप बारीक मिळलेत ना. हे सगळं काढू नका, तेच खायचं राहतं. ह्याच्यापेक्षा ब्लॅक कलर राहतात ना, ते खूप छान लागतात. खाली बसा, खाली बसा. गप्प बसून बघायचं राजा. दाखवूया मी खाली सगळं. बाबाची गाडी कुठे आहे? ही ना, तिथे हवं, तिथं ना बाईक. लवकर, पाऊस आहे ना. चला लवकर घाला राजा. माझी चप्पल घातला तुम्ही. स्लो हा बाबू. आता माझे मिस्टर मार्केटला चाललेत सेकंड टाइम. म्हणजे ॲपल वगैरे आणायचं होतं, तेव्हा खूप लांब गेले होते त्यांनी क्रॅब आणायला. तिथं नव्हतं म्हणे ॲपल्स वगैरे. सो आताच गेलेत. म्हणजे मला क्रॅब पण क्लीन करून द्यायचं होतं त्यांनी. मग येऊन ॲपल वगैरे आणून येऊन क्लीन करून द्यायचं म्हटलं तर खूप लेट होतं, म्हणून मी क्लीन करून जावा म्हटलं. सो त्यांनी आता क्लीन करून देऊन मला आता चाललेत. शिवम पण इथं त्यांना बाय करायला खाली आलाय. बाबा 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 बाबा.
शिवमला ऍपल आणायला जायलेत हा बाबा. तुम्हाला ऍपल आणतात ना बाबा. बघ गेले बाबा. बाबा येतात हा, शिवमला ऍपल घेऊन येतात हा. चला लवकर. स्लो. आम्ही आता ऑनियन कट करूया. ओके चला. मी पण ठेवू चप्पल. आता मी बॉईल करायला ठेवते क्रॅब्स. मी तुम्हाला दाखवते, त्याच्यामध्ये हळदी घालून थोडंसं बॉईल करून घेते मी. ते दाखवते तुम्हाला. हे क्रॅब्स छान धुवून मी हळदी ह्याच्यामध्ये ऍड करून बॉईल करून घेते. हे बॉईल होई तोपर्यंत ऑनियन वगैरे कट करून घेते मी. मला हेल्प करता ऑनियन कट करायचं? तुम्ही त्रास देत नाही ना मम्माला? हा, गुड बॉय सारखं बसतो ना. आता मसाला घालूया. याच्यामध्ये मसाला घालूया. गुड बॉय ना तुम्ही? गुड बॉय ना शिवम? शिवम खूप गुड बॉय आहे. मम्मा सगळं ऐकतो. ही रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केले मी. तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. सो आता काही डिटेलमध्ये सांगत नाही मी. थोडंसं फॉरवर्ड करून दाखवते. इथं माझा मसाला पण रेडी झालेला आहे. आता मी फोडणी घालते. फायनली क्रॅब पण बनवून रेडी झालेला आहे. The next day. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. सो काल मी तुम्हाला संडे दाखवलं नाही पूर्ण. आफ्टरनून तेवढंच दाखवलं, आफ्टरनून पर्यंत. आज मी कंटिन्यू करायले. आज मंडे आहे. सो मी तुम्हाला काल थोडंसंच ग्रेव्ही ओरजा मी तर हे करायलोय. मी तुम्हाला थोडंसंच दाखवलं होतं, म्हणजे क्रॅबचं ग्रेव्ही वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवलंच नाही. खूप लेट झालेला. थोडंसं टाइम स्पेंड करूया शिवमकडे म्हटलंय. सो मग आम्ही जेवण करून थोडंसं झोपलो. त्यांनी बाहेर जाऊन आले शिवमला घेऊन. फार दिवस झालं होतं. सगळं प्रॉपर मास्क वगैरे घालून त्याला पाठवलं होतं. सो त्यांनी बाहेर जाऊन थोडंसं फिरून आले. बाहेर म्हणजे खालीच थोडंसं चालत गेलेले. तो त्याला पण थोडंसं फ्रेश वाटलं. आता मी मॉर्निंग भाजी वगैरे सगळं झालेलं आहे माझं करून. आम्ही नाश्ता पण केलो शिवम आणि मी. शिवम पण त्यांच्या बाबा बरोबरच फ्रेश झाला सकाळी. सो मी पण आता फ्रेश होऊन आले. सगळं काम वगैरे झालेलं आहे माझं करूनच. लवकरच संपवते मी. 11ला म्हणजे माझं सगळं काम संपतं. आता थोडंसं मी शिवम बरोबर टाइम स्पेंड करते. म्हणजे त्याला ABCD शिकवते त्याला. हे काल आणलेले माझे मिस्टर. हे असं जॉईन करायचं ABCD, ते दाखवते तुम्हाला. सो असं आणलेत त्यांनी ABCDचं. इथं ABC हे सगळं जॉईन करायचं याच्यामध्ये. सो ना ए कुठे आहे? हा इथं ए. हे ए असं इथं जॉईन करायचं. इथं जॉईन करा. वा गुड बॉय. बी समजलं तुम्हाला? इथं घाला बी. सी इथं राजा. सी ओके. इथं सी. उलट झालं राजा असं. घाला. डी कुठं आहे शिवमचं? डी. वो शिवमला माहित झालं डी कुठे आहे. वाव गुड बॉय शिवम. क्लॅप्स मारा शिवमला. ये. आता हे पण खायचं ना. ते करत करत खायचं ना राजा. वो गुड बॉय. शक्ती दाखवा. ई. वो हे सी पण उलट घातला तुम्ही. थांबा. असं करायचं. डी. ई. हा
झालं आता शिवमचं. क्लॅप्स मारून घ्या शिवमला. आता हे ABCD म्हणा. थांबा. म्हणा. हा. D. ते काढायचं नाही. ते काढायचं नाही. मी देत नाही मग. D. E. F. G. H. I. J. J. हा. K. L. M. अन्न नव्हे N. O. P. Q. R. S. T. U. V. दब तक नव्हे ते W. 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 X. Y. Z. तो मी सांगितल्याप्रमाणे ABCD पूर्ण म्हणतो Z पर्यंत, बट त्याला प्रोनाउन्सिएशन होत नाही. W ला दबदब म्हणतो आणि F तुम्ही बघितला ना असंच म्हणतो तो, बट त्याला माहित आहे ABCD म्हणायचं. सो Z पर्यंत म्हणतो. त्याला आता दाखवायचं मला A म्हणजे कुठलं, हा B म्हणजे कुठलं म्हणून दाखवायचं त्याला पोस्टर मध्ये दाखवतो तो सगळं. A फॉर ऍपल वगैरे दाखवतो, बट हे दाखवायचं त्याला A कुठलं B कुठलं असं दाखवायचं आहे. तो एकदम क्विक लर्नर आहे. एकदा सांगितलं तर शिकून सोडतो तो. सो मी त्याला आता शिकवते. हे व्हिडिओ मी इथं संपवते. कालपासून व्हिडिओ हे फार लांब झालं. सो लाईक शेअर सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच.